कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। चिपळूणमधून अतिशय भीषण अपघाताची बातमी समोर येते। चिपळूण कराड महामार्गावर वशिष्ठी डेअरी जवळ पिंपळी कॅनॉल येथे आज 18 ऑगस्ट रात्री 10 ते 11 दरम्यान 3 वाहनांचा भीषण अपघात झालाय। ट्रक, थार आणि रिक्षा या 3 वाहनांमध्ये झालेल्या अपघातामध्ये जागीच 5 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते। मृतांमध्ये थार चालकाचाही समावेश आहे आणि या अपघातासंदर्भात सविस्तर माहिती अशी कळतीये की भरधाव थारनं रिक्षाला पाठीमागून धडक दिल्यामुळे हा अपघात झालेला आहे। ही धडक इतकी भीषण होती की रिक्षा थेट जाऊन समोरून येणाऱ्या आणि पाठीमागून असलेल्या थार ह्या 2 गाड्यांच्या मधोमध अडकली, ज्यामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय। रिक्षामध्ये असलेले प्रवासी पिंपळी नुरानी मोहल्ल्यातील असल्याची माहिती कळतीये। रिक्षामध्ये एक लहान मुलगा असल्याची माहिती कळतीये आणि 2 महिलांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती कळतीये। रिक्षामधील 4 आणि थार मधील चालक असे 5 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे। या अपघातामध्ये रिक्षाचा अक्षरशः चिराडा झालाय। अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झालेली असून क्रेनच्या साह्याने गाड्या बाजूला करण्याचं काम सध्या सुरू आहे। अँब्युलन्स घटनास्थळी दाखल होऊन रुग्णालयामध्ये नेण्याचं काम सुरू आहे आणि या अपघातासंदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपले प्रतिनिधी निसार शेख जोडले गेलेले आहेत। चिपळूणमध्ये अतिशय धक्कादायक आणि भीषण अपघात झालेला आहे। अगदी काही वेळापूर्वी 3 वाहनांचा विचित्र अपघात झालाय, ज्याच्यामध्ये रिक्षाचा चेंदामेंदा झालेला आहे आणि या सगळ्याबाबतची माहिती देण्यासाठी आपले चिपळूणचे प्रतिनिधी निसार शेख या क्षणाला जोडले गेलेत। निसार, अतिशय मोठी आणि ब्रेकिंग बातमी या क्षणाला समोर येते, ती म्हणजे चिपळूणमध्ये 3 वाहनांचा विचित्र अपघात झालाय, ज्याच्यामध्ये 5 जणांचा मृत्यू झालाय। निसार, या क्षणाचे ताजे अपडेट। एकंदरीत त्याच्यात आपण पाहिलं या ठिकाणी चिपळूणमध्ये पेडॅम्बीज कॅनलच्या ठिकाणी एकंदरीत तिहेरी अपघात झाला। या अपघातामध्ये 5 जण दगावल्याची माहिती समोर येते। आपण ज्या ठिकाणी पाहिलं तर तेजस या ठिकाणी थार जी गाडी होती ती खूप स्पीडने होती आणि ती खूप स्पीडने असल्यामुळे ती गाडी पूर्णपणे रिक्षा चालकाच्या पाठीमागे त्याने धडक दिली आणि त्यानंतर तो जण ट्रकवरती आदळलाय। त्याच्यामुळे एखादी रिक्षामध्ये असलेले 4 जण जागीच गतपान झाले। त्यानंतर तो थार चालक जो आहे तोही गतपान झालाय। आपण सविस्तर माहिती जर घेतली या प्रकरणाची जर तेजस, तर एकंदरीत जो अपघात जो आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला त्या थार चालकाची त्याच्या पत्नी बरोबर वादावाद झाले होते। त्यानंतर त्यांनी त्या पत्नीला त्या गाडीमध्ये कोंबलं। त्यानंतर ती पत्नी आहे ती मोठे मोठे ओरडत होती, मला वाचवा वाचवा वाचवा। मग तिला त्यांनी गाडीच्या बाहेर काढलं आणि त्यानंतर 120 ते 130च्या स्पीडने ते पुढे आला आणि ज्या टायमाला ही गाडी पुढे आली त्या टायमाला पोलिसांना काही माहिती कळवली। मग त्यानंतर काहींनी शिरगाव पोलीस स्टेशनला बॅरिकेड्स लावण्यात आले होते त्या गाडीला पकडण्यासाठी। मग त्यानंतर माहिती अशी समोर होती तेजस की त्या सदरच्या गाडीने अपघात केलेला आहे। तो अपघात असा होता की सुरुवातीला ती थार गाडी जी आहे ती 120 ते 130च्या स्पीडने जाऊन ते रिक्षा चालक जो आहे रिक्षा चालक आहे त्या पाठीमागे धडक दिली। त्याच्यामुळे रिक्षातले जे पूर्ण चेंदामेंद झाला, त्यामध्ये असलेले 4 इसम आहेत ते रिक्षाबाहेर फेकले गेले आणि ते त्याच्यात गतपान झाले। त्यानंतर तो थार चालकाची गाडी जी आहे ती जाऊन ट्रकवरती आदळली, त्यामुळे तो थार चालकही ठार झालेला आहे। एकंदरीत त्या रिक्षामध्ये इब्राहिम लोणे हे नुरानी मोहल्ल्यामधले आहेत आणि त्यांच्या गाडीमध्ये 2 महिला आणि लहान मुलगा होता, तो त्याच्यामध्ये ठार झालेला आहे आणि त्याबरोबर हा थार चालक ही सुद्धा ठार झाला आहे। तेजस, अगदी निसार, ज्यावेळी हा अपघात झालेला होता त्यावेळी नेमकं काय झालेलं होतं? कारण अनेक जण अशी माहिती देत आहेत किंवा मग आपल्याला जी प्राथमिक माहिती कळती आहे की कौटुंबिक वाद होता, म्हणून ह्या कौटुंबिक वादातून ह्या थार चालकानं अतिशय वेगानं ही थार गाडी चालवली, ज्याच्यामधून हा अपघात झालेला आहे आणि ही थार नेमकी हरियाणा पासिंगची असल्याची माहिती कळतीये। त्याबद्दल काही पोलिसांकडून आपल्याला सविस्तर माहिती मिळतीये का? तेजस, खरं आहे एकंदरी ही गाडी आहे जी हरियाणा पासिंगची गाडी कळते, कारण एकंदरी अभिरुची हॉटेलच्या समोर चिपळूणमधलं असलेलं अभिरुची हॉटेलच्या समोर ह्यामध्ये कधी वादावाद झाले होते, नवरा बायको वाद झाले होते आणि त्यानंतर ते वाद जे आहे त्यानंतर तिने आपल्या पत्नीला गाडीमध्ये भरलं आणि ती पत्नी मोठ्याने ओरडत होती, वाचवा वाचवा वाचवा, आणि हे काही लोकांनी ऐकलं। म्हणजे एकंदरी वादामुळेच, कौटुंबिक वादामुळे त्याच्या डोक्यामध्ये सनक गेली आहे। पाहिलं तर आपण तो खूप सनकी असल्यासारखं वाटतोय, कारण 120 आणि 130च्या स्पीडने तो गाडी चालवत होता आणि त्याच्यामुळे हा अपघात घडलेला आहे। तेजस, अगदी निसार, आता अपघात झाल्यानंतर कशा पद्धतीच्या अपडेट समोर येतात? कारण पोलीस देखील घटनास्थळी गेलेले आहेत। क्रेनच्या साह्यानं सगळ्या तो गाडींचा चुराडा किंवा मग दोन्ही गाड्या उचलण्याचं काम सुरू आहे, कारण वाहतूक मंदावलेली आहे। वाहतूक कोंडी देखील तिथे मोठ्या प्रमाणात झालेली आहे। पोलीस नेमकं आता या क्षणाला काय करत आहेत? ॲम्ब्युलन्स देखील तिथे पंचनामा करण्यासाठी आणि त्या सगळ्या डेड बॉडी नेण्यासाठी, मृतदेह नेण्यासाठी तिथे आणलेले आहेत। तिथले काही अपडेट आता या क्षणाला कळत आहेत का? वाहतूक पुन्हा सुरळीत झाली आहे का निसार?
एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडत होता, त्यामध्ये झालेला तिहेरी अपघात आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. ज्या टायमाला पोलिसांनी माहिती करतात त्या ठिकाणी चिपळूणचे DYSP बेले, त्यानंतर पोलीस अधीक्षक पोलीस निरीक्षक या ठिकाणी तिथे पोलीस निरीक्षक, त्यानंतर शिरगावचे पोलीस निरीक्षक घटनास्थळी त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यानंतर त्यांनी परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला, कारण खूप प्रमाणात मोठी गर्दी झाली होती, ट्रॉफिक पूर्ण जाम झालं होतं आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणून लोकांना हलवणे, ट्रॉफिक पूर्णपणे सुरळीत करणे आणि त्यानंतर ज्या ठिकाणी डेड बॉड्या पडल्या होत्या त्यांना शवविच्छेदनासाठी पाठवणे हे काम पोलीस मात्र करत होते. त्यामुळे खूप वेळ लागला होता, विलंब लागला होता, पाऊस पडत होता, त्यात ट्रॉफिक जाम झाली होती, हा सगळा प्रकार होता. पण पोलिसांनी पूर्ण परिस्थितीत नियंत्रण मिळवलं आणि आता वाहतूक सुरळीत सुरू आहे. तेजस, अगदी धन्यवाद निसार, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या अपघाताची बातमी आत्ताच आम्ही ब्रेक केलेली आहे आणि या अपघात संदर्भातील ज्याही काही अपडेट समोर येतील किंवा ज्या अपडेट आम्हाला मिळतील त्या आपण प्रेक्षकांपर्यंत देऊ आणि या बातमी संदर्भातले प्रत्येक अपडेट आपल्याकडून जाणून घेऊ. धन्यवाद. प्राथमिक माहितीनुसार जी माहिती समोर येते ज्यामध्ये थार ही हरियाणा राज्य क्रमांकाची असून थार गाडी वेगामध्ये येत असताना समोरून येणाऱ्या गुहागर येथील चंद्रभागा गॅस एजन्सीच्या ट्रकला धडकली, ज्यामध्ये मधोमध रिक्षाला थारनं पाठीमागून धडक दिली. त्याचवेळी समोरून येणारा ट्रक देखील या भीषण धडकेमध्ये सापडला. अपघात एवढा भीषण होता की तिन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असून रिक्षा पूर्णपणे चिरडली गेली आहे. या अपघातामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झालेला असून मृतांचा तातडीनं पंचनामा करून त्यांना रुग्णालयामध्ये हलवण्यात आलाय. अपघाताची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी बेले, चिपळूण पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. घटनास्थळी मोठी गर्दी झालेली असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. दरम्यान अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक कोंडी झाली असून या अपघातातील मृतांची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. नेमका अपघात कसा झाला याचा तपास देखील सध्या चिपळूण पोलीस करत आहेत. निसार शेखसह तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी. लोकांना मारला नाही गेला सगळ्यांनी. त्याच्यात माणसं आहेत ती बा, हात दूध बघ, लेडीज किती लेडीज होते? थोडी बॅटरी मारा बघू. हा लेडीज आहे, लेडीज आहे, लेडीज आहे. खलास झाली, खलास झाली. रिक्षावाला तर पडलाय बघ, टायर बघ. आहे का याच्यावर म्हणजे हरियाणा पासून